नमस्कार, हा विष्णू नार्वेकर. तुम्ही पळतात माय गोवा नेटवर्क. आयज आम्ही एक स्पेशल इंटरव्यू घेऊक आयला आणि ते मनीसूय तितलेच स्पेशल असा. कित्याक तर आयज त्यांचा वाढदिवस. आता वाढदिवस कोणाचं हे नक्की तुमकां सांगच्या पहिली हा एक थोडीशी त्यांची एक वळख करून दिता. ते आदले डेप्युटी सीएम ऑफ गोवा, थर्ड डेप्युटी सीएम ऑफ गोवा, देन अ लॉ मिनिस्टर ऑफ इंडिया आणि पॉवर सॉरी आणि एक लोकसभेचे मेंबर. सो इतले सगळे जेव्हा त्यांच्यानी एक पॉलिटिक्स पहिला पॉलिटिक्सात ते राजकारणात इतले असा. सो आज जेव्हा आम्ही त्याचे इंटरव्यू घेता पॉलिटिक्साच्या पेक्षा पॉलिटिक्साच्या न तर वेगळ्या दिकेन आम्ही त्यांची लाईफस्टाईल जाणून घेऊया. ॲक्च्युली ते पॉलिटिक्सात कसे घुसले, त्याचे कारण किती असले ते जाणून घेऊया. सो सर रमाकांत खलप आमच्या वांगडा असा. सर तुमकां येवकार आमच्या मुलाखतीत. आणि पहिले म्हटलं तुमकां वाढदिवसाची हुनहुनीत परबी सर. आणि तुम्ही पॉलिटिक्स खूप पहिला एक वर्ष आता तुमचे वाढला पर खरंच वाढला पण पॉलिटिक्स जेव्हा तुम्ही जगताले आणि आता जेव्हा तुम्ही पुढे पॉलिटिक्स पहिले त्यांना तुम्ही कसे पळतले? वेल फर्स्ट ऑफ ऑल तुमचे देव बरे करू तुमका की ह्या वाढदिवसाक म्हणजे आठवण करून तुम्ही मुद्दाम एका म्हणजे इंटरव्यू घेऊक आले. कसं राजकारण पावलं तुमचा पहिला प्रश्न, ती काणी खूप पोरणी असा. भाऊसाहेब बांदोडकर या जगाक अंतरले. ती घटना घडली 12 ऑगस्ट 1973 आणि 6 महिन्या भितर निवडणूक जाता. अशा वेळार मांद्रे त्यांचा जो मतदारसंघ त्या मतदारसंघातून उमेदवार कोण असतो ही चर्चा आणि एक प्रकारचे संशोधन पार्टीचे नेते करताले. माझी आई मांद्रेची आणि माझा बरोचसो काळ ल्हानपणाचो मांद्रे गावांनी हांवें व्यतीत केल्लो. शिक्षणाक लागून आम्ही म्हापशांत पण इतर वेळार त्या गावांत सगळीकडे फिरताले. म्हणजे ते सगळीकडे ते नातेवाईक माझ्या बरोबरचे वयाचे सगळे लोक. आणि अकस्मात आयत्या वेळार आज दनपारां 3 अशें धरुया की 3-4 पर्यंत फॉर्म भरपाचो वेळ आसा. आणि सकाळी 9:30 सुमार म्हाका म्हापशाचे त्यावेळचे आमदार काका पानकर घराकडे गेले वयर आणि म्हाका म्हणाले आज तूं खंय वचूं नाका कोर्टान बी, मातसो राव काम आसा. आणि वरां देड वरां ते येवन म्हाका घेवन पणजेन गेले. पणजे आल्तीनचेर पावले भाऊच्या बंगल्याचेर. थंय खूप कार्यकर्ते आमदार पक्षाचे पदाधिकारी जमलेले आणि आमकां कित्याक थंय घेवन गेला हे काय खबर ना. त्यांची चर्चा झाली आणि आयत्या वेळार सुमारे 2:30 दरम्यान म्हणजे 3 पर्यंत फॉर्म भरपाक जाय, 2:30 दरम्यान म्हाका आफोन होऊन गेलो आणि ताई काकोडकर त्या वेळार थंय ती म्हाका म्हणपाक लागली की आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की तुका तिकेटी दिवची, तू वकील असा, मांद्र्याशी तुझे संपर्क असा, संबंध असा. आणि अशा तरेन म्हाका हय आणि ना म्हणपाक सुद्धा म्हाका कोणें वेळ दिलो ना. आणि प्रतापसिंग राणे त्या वेळार मंत्री ताई काकोडकरच्या मंत्रिमंडळात ते आपल्या गाडयेंतल्यान म्हाका कलेक्टरकडे घेवन गेले आणि थंय फॉर्म भरून उमेदवारी भरली. आणि नाव भाऊचें, म्हजें कर्तृत्व कांयच ना, भाऊची वारसा म्हाका मेळ्ळो. आणि भाऊच्या उमेदवार जाग्याचेर हांव उमेदवार, माजी मुख्यमंत्री, म्हाका भरभरून लोकांनी मतां दिली आणि हांव निवडून पावलो. त्यानंतर फाटी वळून पळयलें ना, 5 वेळा सगळीत कंटिन्युअसली हांव थंय लोकांनी म्हाका निवडून दिलो. मागीर हे 94 पयलो पराभव जालो. 96 म्हाका लोकांनी अशेंच अगदी आग्रहान आणि प्रेमान लोकसभेक तूं राव अशें म्हणून ती लोकसभेची तिकेट त्या वेळार म्हाका मेळ्ळी आणि लोकसभेक हांव निवडून गेलो. निवडून गेलो थंय भाग्य इतकें बरें अशें जालें की पयली सुरवातच अशी झाली की जे म्हणजे पहिले भाषण जे झाले थंय ते भाषणान हांवें आमच्या पेडणे तालुक्याच्या एका ज्वलंत प्रश्नाचे हांवें लक्ष वेधले. ते कशें की तत्कालीन राष्ट्रपती आदले माजी राष्ट्रपती त्यांचे निधन झाले आणि त्या राष्ट्रपतींच्या निधनाबद्दल शोक प्रस्ताव लोकसभेक चर्चा घेतालो. आणि म्हाका उगडास आलो की ह्या दिवंगत राष्ट्रपतीच्या हस्ते आमच्या कोलवाळच्या पुलाची पायाभरणी केली आणि 18 वर्सां जाऊन गेली पूल अर्धवट नाच म्हटले उपकारतात. 7-8 कॉन्ट्रॅक्टर येऊन गेले, सरकार दर वेळा आश्वासन देता आणि पुढे जायन. नॅशनल हायवेजवर असतो तो म्हणजे केंद्र सरकारची जबाबदारी. हांवें ती संधी घेतली. तोपर्यंत कोंकण रेल्वेचे काम सुरू झाले ते अर्धवट बंद पडले. ती संधी घेऊन हांव लोकसभेत उलयलो की राष्ट्रपतींच्या दिवंगत राष्ट्रपतींच्या पहिल्या
स्मृती दिला आधी एका वर्षा भीतर तो पूल बांधून मग पंतप्रधान तुम्ही दिवचो. हे आवाहन सगळ्यांक इतकें आवडलें थंय आणि इट वॉज वॉट इज कॉल्ड फर्स्ट इम्प्रेशन. पंतप्रधान मग आपोवन घेतलो, मागीर चौकशी केली म्हजी हांव कोण खंयचो कितें. ऑफकोर्स म्हजो पाठिंबो त्या सरकाराक त्या वेळार दिल्लोच हांवें लेटर दिल्लें करून. आणि अशेंच अकल्पीत रित्या म्हजी कायदा मंत्री म्हण थंय ताणें नेमणूक केली. आयत्या वेळार थंय पावलो म्हाका खबरही ना अशें जाल्लें. आणि तो शपथविधी झाला, कायदा मंत्री झाला. आणि ते दोन वर्षांचा कालावधी जो म्हाका मेळ्ळो तो अत्यंत माझ्या जीवनातला हांव म्हणटा की खूप मोठो आणि बरो असो कार्यकाळ. मोठे कार्य माझ्या हातातल्यान घडले. एक गोष्ट पहिली म्हणजे महिला आरक्षण जे बील परवा लोकसभेन पास झाले आणि पंतप्रधान मोदी म्हणतात की आपण ते हाडले म्हणून, तर ते पहिले बील हाडपी हांव रमाकांत खलप. लोकसभेन ते पास झाले, नंतर ते चौकशी समितीकडे गेले आणि बराच काळ थंय ते उरले. परतून येता म्हणसर लोकसभा विसर्जित झाली. त्यानंतर अनेकदा ते लोकसभेन पावले, परंतु राज्यसभेन वगैरे येऊन ते पास झाले ना. सरकारां बदलत गेली, हांवूय काय परतो थंय दिल्लीक परतो पावलो ना. परंतु पहिले ते पहिले न्ही, फर्स्ट इज फर्स्ट. ते म्हाका श्रेय मेळ्ळे. आणि परवा जेन्ना चर्चा झाली लोकसभेत आणि पंतप्रधान म्हणपाक लागले महात्मा की आपणे हे बील फर्स्ट टाईम हाडला, त्या वेळार तमिळनाडूच्यो खासदार कनिमोझी म्हणून ते असतात ते उभे राहिल्यो. आणि त्याने सांगले हे पळय एक बील असा, हे 12 सप्टेंबर 1996 तत्कालीन कायदा मंत्री रमाकांत डी खलप हाणें ह्या लोकसभेन मांडले आणि आपणे ताका पाठिंबो दिल्लो, आम्ही सगळ्यांनी पाठिंबो दिवन ते हांगा पास सुद्दां जाले. आणि तूं जें हाडलां तें डिटो वर्ड फॉर वर्ड कॉपी फॉर कॉपी अशें स्वरुपाचें आसा. तें श्रेय खलपाक वचपाक जाय. त्या बरोबर परत एकदा सगळीकडे चर्चा सुरू झाली, माझ्या नावाची चर्चा सुरू. तें जालें. हांवें सिव्हील प्रोसिजर कोड जो म्हणजे ज्या आधाराचेर कोर्टाचें कामकाज चलता आणि जुनो असो प्रस्ताव असो की वर्सान वर्सां चलतात केसी, त्यो केसी ताबडतोब तातडीन वर्सा देडा वर्सां भितर सोंपच्यो म्हणून हांवें आमूलाग्र बदल केलो त्या सिव्हील प्रोसिजर कोडाक. तेंय पास जालें. नोटरी कायद्यान केलो, इलेक्शन लॉन बदल केले आणि ह्या गोवाचो जो सिव्हील कोड आमचो जो असा समान नागरी कायदा त्या स्वरूपाचो कायदो केंद्रान जावचो म्हणून त्या ठिकाणी हालचाल केली. आणि एक खूप मोठे नाव, बरे नाव म्हाका मेळ्ळे. आमचे ते तत्कालीन पंतप्रधानांनी म्हाका चीन बरोबर संबंध सुदारपाक एक शिष्टमंडळ धाडलें, तिचो अध्यक्षपद म्हाकाच दिलें. मडागास्करचो राष्ट्रीय दिन त्या दिसा देशाचे प्रमुख जे असतात ते थंय चल्ले, परंतु देशाचो प्रमुख म्हणून म्हाका धाडलो. आणि आपलो पावर डेलिगेट तत्कालीन मंत्रिमंडळान म्हाका दिलो. मडागास्करचो त्यांच्या राष्ट्रीय दिनांक हांव पावलो. ही सगळी जी साऊथ ईस्ट देश जे आसात सगळे त्या देशांबरोबर संबंध सुदारचे म्हणून, आणि भारताच्या अवतीभोवती देश असतात ते असतात, युरोप असतात, आफ्रिकन देश असतात, त्या सगळ्या देशात काम करची म्हाका संधी मिळली आणि एक उत्कृष्ट असो कालखंड म्हाका थंय प्राप्त झालो. त्याची नोंद इतिहासान झाली. त्यामुळे जेन्ना जेन्ना दिल्लीचे खासदार, पत्रकार किंवा आणि लोक जे विचार करतात किंवा विचारविनिमय करतात, अभ्यास करतात, त्यावेळा हटकून त्या माझ्या नावाचो थंय उल्लेख जाता. हे माझ्या कारकिर्दीतले मोठे श्रेय असे हांव मानता. गोव्यान सुद्दा अगदी आमदार झाल्या पहिल्या दिसापासून हांवें गोंयच्या भूमीशी कशा प्रकारे तादात्म्य पावचो हो विचार केलो. भाऊसाहेब बालोडकराची लिगसी माझ्या फाटल्यान, वारसा असंच म्हणटा हांव, ताणें केलें कार्य डोळ्यासमोर. तेच कार्य ताई काकोडकरान फुडें व्हेल्लें आनी त्यांच्या बरोबर हांव आमदार. त्यांना कूळ कायदे, मुणकार कायदे, जमीन महसूल कायदे, शेतीक प्राधान्य, हॉर्टिकल्चरल प्राधान्य, हे नोकरी व्यवसाय यासाठी अगदी जीव तोडून काम करची संधी म्हाका मेळ्ळी. आणि तत्कालीन मंत्रिमंडळातर्फे जरी हांव मंत्री ना झालो तरी सगळ्यांचे सहकार्य मिळत गेले. तुम्ही प्रश्न केला त्या शाळेचं किंवा आमचे जे मांद्रेची शाळा असा शाळा किंवा शैक्षणिक संकुल असा ती कशी सुटली ती तुम्हाला सांगता. 74 जेन्ना हांव पयलो आमदार जावन थंय पावलो तेन्ना पेडणे तालुका अत्यंत मागास, एक पूल ना, न्हयांतल्यान व्हड्यांतल्यान प्रवास करचो पडला, फेरीबोटी सुद्दां ना, त्या वेळार उदक ना, लायट ना, रस्ते ना. स्कूटर घेवन हांव वतालो, व्हड्यान स्कूटर घालून पलतडी व्हरप आनी त्या स्कूटरीन फिरप, पण स्कूटर चलपाक सुद्दां रस्ते ना, अशी वाड्या वाड्यांतली खेड्या खेड्यांतली परिस्थिती.
आणि हांव आणि म्हजे कार्यकर्ते आम्ही मैलोन मैल चलत फिरताले. त्यामुळे त्या सगळ्या प्रदेशाची जे परिस्थिती लक्षात आल्यानंतर कितें तरी करपाक जाय म्हणून हांवें पेडणे तालुका विकास परिशद ह्या नांवान एक कॉन्फरन्स पेडण्यांत घेतली. सगळ्या सरपंचांक आपयले. पेडणे तालुक्याचे त्या भागातले दुसरे जे आमदार तत्कालीन आमचे जयसिंगराव राणे त्यांना रिक्वेस्ट केलो आणि आम्ही ही कॉन्फरन्स घेतली. सगळ्या सरपंचांक आम्ही किती केले, काम विभागून दिले. कोणे रस्त्याबद्दल उलोवचे तालुक्याच्या, कोणे उदकाबद्दल उलोवचे, कोणी लायटीबद्दल, कोणी शैक्षणिक सुविधांबद्दल, शाळा कॉलेजबद्दल, असे त्यांना जसे मंत्रिमंडळान काम वाटून दितात तसे काम वाटून दिले. दिवसभराची कॉन्फरन्स झाली. ताई काकोडकर त्यांना रिक्वेस्ट केलं पण त्यो पावले थं. सगळे मंत्रिमंडळ गेले. एक दिवसाच्या त्या कार्यक्रमात आम्ही पेडणे तालुक्याच्या विकासाची संकल्पना तयार केली. भितरल्यान ती तिळारीचं धरणाच्या पाण्याचा प्रश्न उभं झालो. सगळे एकूण एक पुलांचे झाले, एकूण एक रस्त्यांचे काम सगळे झाले. आणि ताई काकोडकरान आमकां आश्वासन दिले शेवटी की हे सगळे तुम्ही जे तयार केले त्याबद्दल आमचं माझेही कौतुक केले, पुढाकार घेतल्याबद्दल केले. विधानसभेत तू हे मान, आपण जी सगळी कामं करून देता म्हणून सांगली आणि त्याप्रमाणे कामं वाटचालीक लागली. नंतर आतापर्यंत जे तुमकां दिसची पडटा पळय तालुक्यात ते सगळे त्याच्यान सुरवात झाली आणि आम्ही पुढे गेले. तर अशी इतकी सुंदर काम केली जी ही जी संकल्पना तिका एक मूर्त स्वरूप देऊया असा विचार पुढे आयो आणि पेडणे तालुका विकास परिषद या नावानं आम्ही संस्था स्थापन केली. पेडणे तालुक्याच्या विकासाशी जोडलेली आणि अनेक कामापैकी शैक्षणिक काम हे एक महत्त्वाचे त्या भागातले म्हणून एक शैक्षणिक संकुल उभारूया. पहिले स्कूल आम्ही धारगड आमच्या वारखंड या गावात सुरू केले कारण थंय सुविधा नसल्यो शिकवून ग्रामस्थांनी जमिनी दिल्यो, मदत केली, हर प्रकारे केली, थंय शाळा उघडली. ती केल्याबरोबर आमचे मांद्रेतले म्हणपाले आमकां एक असल्या बरी हांगासर कारण शाळा आसात, इतर शाळा आसा खरी थंय, परंतु एस एस सीचो रिझल्ट खूपच कमी येता, 25-30% येता. स्पर्धा ना म्हणून अशें चल्लां. तर ती स्पर्धा झाल्याच्या शिवाय गाव मोठो, मांद्रे गाव खूप मोठो. सो त्याच संस्थेची दुसरी शाळा आम्ही मांद्र्यान उघडली. हळूहळू तिच्या नंतर आम्ही आता ते मांद्रे कॉलेज असं आमचे हायर सेकंडरी देव गावचं देव जसं सप्तेश्वर त्याच्या नावानं आम्ही हायर सेकंडरी स्कूल केले, मांद्रे कॉलेज सुरू केले, प्राथमिक शाळा केल्यो, अगदी शिशू लहान भुरग्यांसाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी नक्षत्र स्कूल स्थापन केले. आणि आज आमकां खुशी जाता की गेल्या जवळजवळ 40-45 वर्षांच्या कालावधीत शैक्षणीक मळाचेर क्षेत्रात मोठे काम झाले असा, सुधारणाचे काम मोठे झाले असा आणि पेडणे तालुक्याच्या विकासाबरोबर गोव्याच्या विकासाकडे सुद्धा हांवें अगदी संपूर्ण म्हणजे जीवनच हांवें ते पाहिले. आणि राजकारण म्हणजे कितें फक्त पॉलिटिक्स असा जो एक राजकारण दसकारण असे लोक काय वेळा हिटाळीच्या सुरान म्हणतात त्या दृष्टीने हांवें कोण पळोवंक ना पळोवंक ना. राजकारण हे एक पॉझिटिव्ह विचाराचे साधन असतं, माध्यम असतं. त्यामधल्या काळात गोव्याच्या विलिनीकरणाचा प्रश्न सोपवून गेल्लो खरो, पण भाषा संस्कृतीचा विषय गाजतालो. मराठीचे एक मोठे आक्रमण त्या वेळा काळात जावपाक लागले. आम्ही मराठीसाठी लढा उभारलो, जेव्हा तो कायदो हाडचो असो झालो राजभाषेचो कायदो, त्यावेळा मराठी संपूर्ण वगळली. काँग्रेसी त्यावेळा मुख्यमंत्री प्रतापसिंग राणे, पण त्यांनी जे बिल त्यांच्या कारकिर्दीत हाडले गेले भितर मराठी तुम्ही जाय जाल्यार सांस्कृतिक कार्यक्रमांत शाळा कॉलेजांनी वापरा, शासकीय वावरात तिका स्थान ना. तर तो लढो आम्ही उभारलो आणि कोकणीक आम्ही केन्ना विरोध केलो इतकेच न्हय तर आज रोमी लिपीचो खूप प्रश्न चलता. खुद्द हांवें थंय अमेंडमेंट मांडले रोमी लिपी सुद्धा कोकणीसाठी 10 वर्षात तिचो वापर करचो. कोकणी कशा प्रकारे उलोवची, कित्याक आमच्या गोव्यात जरी लहान जरी झाले तरी वेगवेगळे जाती निहाय धर्मानिहाय लोक कोकणीच्या विविध रूपांनी उलयतात. हे सगळ्या ठिकाणी असतात, सगळ्याच भाषा तशाच वेगवेगळ्या असतात. तर जर आम्ही तिका ऑफिशियल लँग्वेज म्हणून करतात तर तिका एक स्टँडर्ड स्वरूप असचे, जसे आज मराठी स्टँडर्ड स्वरूप असा कारण मराठी खूप वर्षांची मराठी असा, तसे कोकणीकूय असचे म्हणून एक कोकणी स्टँडर्डायझेशन कमिशनची नेमणूक करची. रोमी लिपी तिचा वापर उरचो 10 वर्षांसाठी अशा स्वरूपाचे आम्ही ते हे मांडले. आणि लोकांचो विश्वास त्या कारणान संपादन झालो. कोकणीवादी मराठीवादी काय वेळा म्हाका दोन्ही म्हज्या विरोधी गेले. आणि पॉलिटिकल जर्नीन जेन्ना म्हणटा तेन्ना लोकांचा विश्वासच हो काम येता. आम्ही सर खरं म्हटलं तुम्ही पॉलिटिक्सान खूप काम केलं,
म्हाका विचारचे असे दिसता की जेव्हा तुम्ही धाकटे आशिले भुरगे आशिले त्यांना तुमका किती जावपाचे असले, व्हॉट इज युअर ड्रीम वॉक? लहानपणाची ड्रीम कशी असतात, वेगवेगळ्या मार्गात चालताना तो पुढे चालता. लहान असताना आम्ही स्टेजीचेर नाटकांत लहान लहान नाटकुलांनी काम करताले केले आणि म्हापसासारख्या ठिकाणी मांद्र्यासारख्या ठिकाणी वार्षिक खूप नाटकां जातली. बरो नट जाऊन नाटकान काम करचे असे त्या वेळारही दिसताले. बरो लेखक कोणी आयलो, कोणी कविता वाचपाक लागलो तर आपणे तसे कितीतरी करचे. आमकां शिक्षकही बरे लाभले. सो तो काळ असो असता इट इज अ फॉर्मेटिव्ह एज, अमुकच हांव करतलो असे सांगून जो. मागीर तर कॉलेजात पावलं तर असं झालं की आम्ही डॉक्टरीसाठी अभ्यास करतो, पण माझं भाव मिळाला नाका रे डॉक्टरचे कित्याक पळयता, तू इंजिनियरिंग कर. बरं ती बाजू करपाक लागलो. म्हाका इंजिनियरिंगचे ॲडमिशन सुद्धा मेळ्ळें मुंबईत. व्हिजिटियन म्हाका मेळ्ळें ॲडमिशन, परंतु मुंबईचे क्लायमेट म्हाका सूट झाले ना आणि हांव परतून येऊन हांगा बीएससी केली. बीएससी केल्या नंतर अशाच अकस्मात अकल्पित रित्या म्हणजे काही मित्र भेटले म्हाका की जे कायद्याचो अभ्यास करताले आणि म्हाका स्टेजची खूप आवड. वक्तृत्व स्पर्धेन हांवें शाळा कॉलेजान सगळीकडे नेहमीच भाग घेतला. म्हणजे शाळा कॉलेजचो प्रतिनिधी म्हणूनच म्हणजे निवड जाताली वक्तृत्व स्पर्धांनी. आणि कुशीक आमचे कोर्ट मधून मधून असो कोर्टात वचून हळू बसप, फाटल्या भागाचेर वचून बसप. आणि दिसपा लागले की अरे वकील सुद्धा काही वाईट ना, आय कॅन डू इट मच बेटर दॅन बाकीच्या प्रोफेशन. भितरल्यान माझा अभ्यासक्रम झाला, कायद्याची पदवी घेतली, ताबडतोब अभ्यासक्रम सुरू झाला. आणि हे जात असताना रोखडंच 72 नाव वकील झालो आणि 74 फेब्रुवारी महिन्यात म्हाका आमदारकीची तिकीट दिली गेली. तुम्ही अद्वोगाद टू पॉलिटिशियन जॉईन झाले, तुमका ह्याच्या हातून सगळ्यात चढ प्रायोरिटी दिवपे जाल्यार तुम्ही कोणा दिले, अद्वोगाद काय पॉलिटिशियन? हांव ज्या समाजात हांव वावरता किंवा ज्या समाजात आम्ही पुढे सरले त्या समाजाचे अनेक प्रश्न हे सदांच डोळ्यासमोर येताले. तर त्या प्रश्नांक उकल मेळपाक जाय. स्वातंत्र्य मेळल्यानंतर हे सगळे प्रश्न वर्तमानपत्रांतल्यान चर्चे घेऊक लागले आणि आपण भितर कितीतरी हातभार लावपाक जाय. जे कसेल त्याची जमीन व कायदो तुम्ही ऐकला, ज्यावेळार तो कायदो हाडलो त्यावेळार हांव आमदार विधानसभेत, ताई काकोडकर मुख्यमंत्री. घाम घालणारे कष्ट करणारे शेतकऱ्याक त्या जमिनीचो हक्क मिळवूंक जाय. दुसऱ्याच्या जमनीन लहानशे खोपटे घर उभारून रावपी मनशाक आधार संरक्षण मेळपाक जाय. ह्यो संकल्पना, त्याशिवाय कम्युनिझमचो अभ्यास केल्लो, वाचन केल्ले. अगदी रशियन क्रांतीपासून सुरुवात जर केली जाल्यार रशियन क्रांती झाली कित्याक, कम्युनिझम हो कित्याक पुढे चल्लो, सोशलिझम म्हणजे निश्चित कितें, पंडित नेहरूचें कार्य आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी केल्लें कार्य, महात्मा गांधीचें कार्य, अनेक स्वातंत्र्य सैनिकांची कार्य, गोवा स्वतंत्र जावचे म्हणून लोकांनी केल्ले हाल अपेष्टा घेतलेल्या कसल्यो, आझाद गोमंतक दल, आझाद गोमंतकान दादरा नगर हवेली जे स्वातंत्र्य त्यांना मिळवून दिले ते कार्य, शिवाजी महाराजांचे कार्य तर आम्ही नाटकातल्या अभ्यासातल्या सामके आमच्या समोर येताले. ही सगळी ऐतिहासिक पार्श्वभूमी डोक्यात आणि समोर दिसताले की अन्यायग्रस्त असो आमचा समाज, ह्या समाजाक फुडे कसे उरल्या हे आम्ही पळले. ह्या सगळ्या परिस्थितीन गोंयच्या दरडोई उत्पन्न भारतान सगळ्यांत चढ म्हणून सांगपाक लागले. जेव्हा अभ्यास करताना कळले की दरडोई उत्पन्न अवघे काही जर 100 लोक जे माइन ओनर्स असतात किंवा बिझनेसमॅन आहात, जमीनदार असतात, त्यांचे उत्पन्न जर कुशीक काढले तर दरडोई उत्पन्न सामके कमी गोयकारांचे. सामाजिक परिस्थिती हलाखेची. शैक्षणिक आता बरे झाले की भाऊ पालोणकरांनी तेव्हा प्राथमिक शाळा सगळीकडे सुरू केल्या, म्हणून निदान अगदी अत्यंत तथाकथित खालच्या समाजाचे लोकसुद्धा भुरगे शिकवूक शकले. ही पार्श्वभूमी आणि त्यांचे जे ड्रीम जे असा बांदोडकरांचे, गोवा कसो सुजलाम सुफलाम जाऊचो, संपन्न कसो जाऊचो, प्रत्येकाच्या हातात कसे काम मिळायचे आणि तो ताठमानेन कसो जगचो, ह्यासाठी त्याने जे प्रयत्न केले त्याचो अभ्यास झालोच आपसुकू झालो माझे कडे. आणि वकील हे क्षेत्र असे असा की ज्या ठिकाणी तुका अक्षरशः सगळ्या अनुभवाक मेळटा, तो परिणाम सगळ्याचा झालो आणि त्या दृष्टीने काम करपाची म्हणजे तुमका एज अ ॲडव्होकेट म्हणून फायदो पडलो, एज अ पॉलिटिशियन एज अ दोन्ही झाले. तुमका सर केन्ना विचार आयला हे पॉलिटिक्स आता पुरो झाले, आता हेतूनसून मातशे पयस असचे असं?
तसो जर विचार करूंक गेल्यार सगळ्या प्रश्नांची सोडवणूक जावपाक जाय. आणि म्हाका दिसना की राजकारणान अशा प्रकारचे म्हणजे रिटायरमेंट ही चीज नासता आणि ती असू नये. जोपर्यंत तुका परमेश्वरान म्हाका अजून पर्यंत बरें हेल्थ दिला, आय एम जस्ट कंप्लिटींग 77-78 पावतात हांव, परंतु जे आरोग्य दिला देवान बरें ते राखपाचो प्रयत्न केला, कसली व्यसनां दुर्व्यसनां केन्ना लागीं धरली ना, कळ्ळें न्ही. मन अंतकरण शुद्ध देऊन लोकां समोर गेला हांव, म्हणून लोकप्रेम मेळ्ळें आतां पर्यंत. कालच्या निवडणुकांत सुद्दां जरी म्हजो पराभव जालो तेका हांव पराभव मानूकच तयार ना. जवळजवळ 1.5 लाख मतां लोकांनी दिली म्हाका, आतां आनीकय मतां मेळपाची तेका कारणां खूब आसतात, राजकारणांतली ती कारणां ती कितें ती खबरूय आसा लोकांक, पण लोकप्रेम लोकविश्वास कमी जावंक ना म्हजो. सो जोपर्यंत शक्यता आसा तोपर्यंत समाजसेवा ही करपाचें म्हजें ब्रीद आसा, म्हजें ध्येय आसा टील द लास्ट ब्रेथ. समाजसेवा जेन्ना म्हणटा सर तुमी, तुमचो आयज वाडदीस आनी वाडदिसा निमतान तुमकां अशें खंयचो तुमचो इश्ट याद येता, पॉलिटिशियन जावं वा हेर कोण वेगळो मनीस जो तुमकां मनाक आज आसून याद? हय, बरेचशे म्हजे मित्र आज म्हजे बरोबर ना. विनोद म्हणून म्हजो एक मित्र आशिल्लो कवळेकर, आज तो म्हजे बरोबर ना. हल्ली सुरेश नांवाचो म्हजो मित्र, सुरेश नायक म्हणून, आमचे लंगोटी यार जशे आमी ल्हानपणापासून वाडत गेले ते ना. त्या मांदऱ्यान एक वेळ अशें जालें की आमी ल्हानपणान ते खेळपाक खेळटा सगळे कडेन. एक वेळ हांव त्या चिरे खणीन बुडपाक लागलो, वसंत किंवा तेजे नांव बाळू तेका म्हणलेले आमी, बाळू बाळोबा अशें मस्करी बीश करता आमच्याच म्हज्याच वयाचो सारळचो. ताणें म्हजो जीव वाचयल्लो थंय, तो हल्लींच ज्या 4 महिन्या पयलीं थंय गेलो. अशें एकावर अनेक जाण म्हाका येतात, शाळा कॉलेजींतले टिचर येतात की ज्याणें हाताक धरून फुडें शिकयलो. बोबे नांवाचे, विश्वनाथ बोबे नांवाचे शिक्षक आमचे, ताणें आमकां इंग्लीश शिकयलें. कित्याक पयलो सुरवातीक 5 वर्सां पर्यंत मराठी माध्यमान शिकलो, आणि इंग्रजीन जे आमचे रुपांतर किंवा पदार्पण जे झाले त्यावेळी मधलो एक काळ वर्षभराचो विश्वनाथ भोबेन शिकले. सुरेश आमोणकर नावाचे मोठे प्रख्यात असे याची गजल, चिपकर नावाचे म्हणजे प्राथमिक शाळेचे मास्तर येतात आताच. आणि म्हाका शिकणारी सुरवातीक पाटेचे श्री गळ्ळर घालून म्हाका शिकणारी हात धरून म्हजी आई, ती पहिली गुरु. अभ्यास कसो करचो म्हणजे श्री गणेशा तिणें घालून दिले म्हाका. म्हाजे वडील म्हाका घरांत शिकयताले, पयलीं 2-3 वर्सां अशेंच शिक्षण घरानच जालें, मागीर 4थी-5वी करून. आनी म्हापशांचे टोपले तांची एक प्राथमीक शाळा हांगा चलताली, ते शाळेन म्हाका घालो व्हरून थंय ती शाळा येत आतां. अरे अगदी सगळ्या बारीक लोकां बरोबर ते वाडदिसा निमतान सगळे ते लोक येतात, कळ्ळें. आणि ज्या जाग्यार हांव रावतां म्हापशान ते घर अशा ठिकाणी आसा की सभोवती विविध समाजांतले लोक आसात, कळ्ळें. थंय हिंदू आसात मोठ्या संख्येन, क्रिश्चन आसात, शेड्यूल कास्टचे लोक मोठ्या संख्येन आसात. ते म्हज्या वयाचे सगळे भुरगे म्हजे मित्र, म्हजे बरोबर शाळेंत शिकणारे. ताका लागून आमकां जात पात धर्म हें केन्ना आमचेर परिणाम जालोच ना. आमची चवथ, त्यांची तांचे क्रिसमस हे सगळे साथ, एक साथ ते अजून पर्यंत चालू आसा. आणि ते चालू दवरपाची गरजूय आसा. आणि बरं दिसले सर तुम्ही आमकां, आयज तुमची आमी तुमची मुलाखत घेतली, तुम्ही आमच्या वांगडा भासाभास केली. खरं म्हटलं परत एकदा तुमकां देव बरे करू, आणि परत एकदा हुनहुनच परबी सर वाढदिसाची. थँक्यू, देव बरे करू तुमकां.